कापसाला 12,700 ते सोयाबीनला 8,700 रुपये हमी भाव मिळण्याचे संकेत काय आहे पूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत। तत्पूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर भारतीय बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या। शासनाने सोयाबीनला 8,700 ते कापसाला 12,700 रुपये दर कसा मिळेल यासाठी प्रयत्न करावेत। शेतकऱ्यांना भीक नको, त्यांच्या घामाचे दाम द्या। येत्या 8 दिवसात जर सोयाबीन कापसाच्या भावाचा व शेतकऱ्यांच्या इतर मागणीचा निर्णय न लावल्यास संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन पेटेल असा इशारा संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी दिला आहे। सोयाबीन कापूस उत्पादकासह विविध मागण्यांसाठी बुलढाण्यामध्ये रविवारी 6 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर एल्गार मोर्चा काढण्यात आला होता। जिल्ह्यातील हजारो शेतकरी या मोर्चात सहभागी झाले होते। चिखली मार्गावरील देवीच्या मंदिरापासून हा भव्य मोर्चा सुद्धा सुरू झाला होता। संपूर्ण शहरभर शेतकऱ्यांची एकच गर्दी झाली होती। यावेळेस महिलांचाही या मोर्चात हजारोच्या संख्येने सहभाग होता। तर मित्रांनो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कापसासाठी आणि सोयाबीन हमी भावासाठी मोर्चा एल्गार काढलेला आहे। 8 दिवसाच्या आज जर सरकारांनी त्यांना उत्तर नाही दिलं तर महाराष्ट्रभर आंदोलन पेटण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे। लवकरच सोयाबीन आणि कापसाला 12,700 आणि सोयाबीनला 8,700 रुपये एवढा जर भाव मिळाला तर नक्कीच शेतकऱ्यांचे सोन्याचे दिवस येतील। मित्रांनो, असेच जर कापूस बाजारभावाविषयी अपडेट जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या भारतीय बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या। धन्यवाद।